आजचे सुपर स्पेशल मॉन्सून रेसिपी वाळी पाल्लो घालून आंबोडो क्रिस्पी अँड टेस्टी पावसाळी वेळारी चा उठू हुनो हुनो आंबोडो सूपर जाता. फुल रेसिपी पळोवच्याक एंड ते पळयांची. इश्ट जाल्यार लायक करांची. आवाजी वाडी पालं आंबट करता ताका वाडी पालं सपोज शिंदून दवरला, 2 बटर चिकन मॅश केला, वो जिरे, मेणसाणी पिठी, मैदा, करबेव, चण्या पीठ, हेजेची उरी कडल्या पिठी, मीठ आणि चांबोरो उदकान घालून तिंबून पिळून काडला. एक 4 चमचे चण्या पीठ घालता, 2 चमचे उरी कडल्या पिठी, करबेव, मिरसांगी पिठी, वाव आणि जिरे, मीठ, बटाटा, वाडी पालं घालता.
या इव्हनिंग स्नॅक्स म्हणून काढत ना इव्हनिंग जेवणाक स्नॅक्स काढत. जेवणाक काढत इव्हनिंग स्नॅक्स म्हणून केल्या चिकेची मिरसांगे तिखसाण म्हणून करता. वाळी पाल्लो घालणं आंबट रेडी जाला. सीजनल रेसिपी तुम्ही वे ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगू का. व्हेरी क्रिस्पी अँड टेस्टी. आमच्या चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक आणि कमेंट करायची, सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.